राणे मिनिस्टर झाल्यानंतर टीसीपी मध्ये एवढा का उद्रेक होतो ह्या गोष्टी? टीसीपी मध्ये काम चाललंय म्हणून लोकांच्या पोटात दुखतं, माहित नाही तुम्हाला. 2 वर्ष बंद होतं टीसीपी डिपार्टमेंट, 16B कोर्टात अडकलं होतं. लोक इन्व्हेस्टमेंट करतात, तुम्हाला नको? बरे घरं नको तुम्हाला, बिल्डिंग नको, बरे बिल्डिंग आलेले नको, गोव्यामध्ये जमीन कमी असल्या कारणाने व्हर्टिकल झालेलं नको. हे सगळे चर्चा मनोहर पर्रिकर पासून चर्चा झालेली गोष्टी आहेत. पण आज जर काम होतं, गाईडलाईन्स प्रमाणे काम होतं, काम करायला काय प्रॉब्लेम आहे? काम करून दे ना लोकांना जे काय करतात. तुम्हालाच बेनिफिट मिळतं ना, कोण लँडस्केप माणसाला बेनिफिट मिळतं, कोण मटेरियल सप्लाय करणाऱ्या माणसाला व्हायब्रन्सी मार्केटमध्ये येते, तुमचीच दुकानं चालतात. विश्वजित राणे टाउन प्लॅनिंग मिनिस्टर झाला. टाउन प्लॅनिंग मिनिस्टर विश्वजित राणेचे वडील सर्वात जास्त काळात टाउन प्लॅनिंग मिनिस्टर होते. सगळ्यात बरे रिजनल प्लॅन त्यांनी आणले. किर्लोस्कर कन्सल्टंट आणि बरे कन्सल्टंटला घेऊन त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत प्रतापसिंग राणेवर एक माणूस बोट दाखवू शकत नाही. लीला हॉटेल आणली त्यांनी, तेव्हा बी पीआयएल फाईल केलं. माहिती काढा कोणी पीआयएल फाईल केलं होतं रमाडा हॉटेलवर. नको तुम्हाला रमाडा हॉटेल. रॅडिसन आणली त्यांनी, फोर्ट अग्वादा आणली त्यांनी. पहिले ते टुरिझम मिनिस्टर असताना गोव्यामध्ये करण सिंग तेव्हा केंद्रात मिनिस्टर होते, तेव्हा भांडून त्यांनी मग ती जमीन दिली होती याला फोर्ट अग्वादाला हे करण्यासाठी. मग शोगम गोव्यामध्ये झालं त्यांच्या काळात. एसीजेएल झाली काळात, कदंबा चालू केली, शाळा चालू केले, कॉलेजेस चालू केले. मग काय त्याच माणसाचा मुलगा मी आहे, मी काय डिस्ट्रॉय करायला बसलो काय गोवा? काय लोकांना असं वाटतं ते मी काय करू? काय लोकांना भ्रम पडलेलं आहे की बाबा विश्वजित राणे बरा काम करतो आणि काय करतो. पण तरी बी आम्ही म्हणत नाही की आम्ही सगळं बरं गोष्टी करू शकतो. काय करण्याचं, बऱ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि बऱ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीने आणि देशाचे प्रधानमंत्रीची जी काही नीती आहे ते लोकांकडे न्यायचा आमचा प्रयत्न असणार. मला कोणाच्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये. मी काय करतो आणि मी स्पष्ट तुम्हाला सांगितलेलं आहे की जर हेल्थ डिपार्टमेंटने यशस्वीपणाने जर साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जर योग्य तऱ्हेने पुढे नेलं नाही तर फेलियर माझं असणार, सरकारचं नाही.